माझं नाव बाजीराव रामचंद्र राक्षे, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील आलेगाव पागा येथील गट नंबर 86 मध्ये मी 1 एकर बाजरी पेरली आणि ती बाजरी पक्ष्यांना सेपरेट ठेवलेली आहे. आणि पक्ष्यांना ठेवल्यानंतर दिवसभर पक्षी येतात, त्या बाजरीवरती बसतात, बाजरी खातात. तिथं झाडे झुडपं आहेत, त्या झुडपामध्ये दिवसभर उन्हामध्ये सावलीमध्ये बसतात आणि परत 4 वाजता झुडपातून निघतात, परत बाजरीवरती येऊन बसतात. अशामुळं पक्ष्यांना जर आपण जपलं तर पक्ष्यामुळं निसर्ग आहे आणि निसर्गामुळं आपण आहे. तरी सर्व लोकांना विनंती की आपण लहानशा पक्ष्यांना जपण्याचा प्रयत्न करा. म्हणून मी